देवगड खाक्षी येथील तीव्र वळणावर शैक्षणिक सहल घेऊन जाणाऱ्या बसला अपघात झाला असून 4 विद्यार्थी किरकोळ जखमी होऊन एसटीचं देखील मोठं नुकसान झालंय। देवगडहून कुणकेश्वरकडे जाणारी धाराशिव तालुक्यातील तळवडे येथील जय हिंद विद्यालयाची शैक्षणिक सहलीच्या गाडीला खाक्षी घाट परिसरातील तीव्र वळणावर गाडीचे ब्रेक निकामी झाल्यानं अपघात होऊन 4 विद्यार्थी किरकोळ जखमी झाले। त्याचबरोबर एसटीचं मोठं नुकसान झाले। चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळलाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।